कृष्णनास्याद्य गुरवे श्रीनारदाय नमो नमः। श्री गुरुदेव दत्त जगदम्बवदयोऽस्तु। कालपासून शक्तीदेवीच्या या उत्सवाला महोत्सवाला सुरुवात झालेली आहे। पहिली रात्र काल झाली आणि आपल्या कथानक आहे दशावतार। पूर्वपद्य तेच आहे, त्याच्या फक्त काही 2 ओळी घेऊया आणि पूर्वरंग निरूपणाकडे जाऊया। देवाची द्वारी उभा सणघरी, देवाची द्वारी उभा सणघरी, तेणे मुक्तिचारी साधिलेल्या, तेणे मुक्तिचारी साधिलेल्या, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी। देवाच्या दारावर उभं राहण्यासाठी संत ज्ञानोबा माऊली आपल्याला सांगतायत, देवाची द्वारी उभा क्षणभरी। काल पूर्वरंगाच्या माध्यमातून 2 शब्दावर निरूपण केलं, यथाशक्ती यथामती, देव आणि त्याचं दार। देव कोण, देव कोणाला म्हणावं, देव कसा ओळखावा, खरा देव कोण, संतांच्या माध्यमातून आपण बघितलं। आणि त्याचं दार कुठे असतं, ज्या दारावर आपल्याला उभं राहायचं। देवाची द्वारी उभा क्षणभरी। संत सांगतायत ज्ञानोबा राय की दारावर उभं राहा। झोपायला सांगितलं नाही, आमरण उपोषण करायला सांगितलं नाही, धरणं धरायला सांगितलं नाही। एका अर्थाने धरणच नाही, पण वेगळ्या अर्थाने उभा राहा, तिष्ठतु। दारावर कोण उभा राहतो, एक जण काय ज्याचं आपण कर्ज घेतलेलं आहे, तो एक दारावर उभा राहतो, आधी दे, बरेच दिवस झाले। दुसऱ्या दारावर कोण राहतो, याचक, तो काहीतरी मागण्यासाठी आलेला आहे, तो दारावर येऊन उभा राहतो। भिक्षांदी असं म्हणतो। तिसरा आहे तो दास, सेवक, त्या मालकाचा, त्या देवाचा, त्या भगवतीचा। उदाहरण आपल्या समोर आहे, महाबली हनुमान प्रभू रामचंद्राचा दास म्हणून सतत त्याच्या चरणाकडे उभा आहे किंवा बसलेला आहे। हात जोडून, वर बघत नाही, खाली बघून, फक्त आपल्या स्वामीची आज्ञा काय येईल त्या आज्ञेकडे वाट बघत तो बसलेला असतो किंवा उभा असतो। गरुड हनुमंत पुढे उभे राहतील, मागणं काही नाही, कारण दास आहे मी तुझा सेवक आहे, मागायचं काही नाही, फक्त तुझी आज्ञा कर, तुझ्या सेवेसाठी मी तत्पर आहे। गरुड भगवान विष्णूचा, तोही आपल्या स्वामीकडे, आपल्या देवाकडे, त्याच्या दारात उभाच असतो। म्हणजे या दासाने मागायचं काही नाही, वर बघायचं नाही, फक्त आज्ञेची वाट बघायची, त्यांना दास असं म्हणतात। मग ते लक्ष्मीदास असो, तुळशीदास असो, देवीदास असो, विष्णुदास असो, कोणी दास पुढे लावलं नावाच्या की तो दास त्या देवाचा, त्या स्वामीचा, त्याने त्याप्रमाणे त्याच्या दरवाजावर राहिलं पाहिजे, त्याची भक्ती केली पाहिजे। तिसरा आहे नंदी, महादेवाचा वाहन, तो त्याच्या दारावर बसून असतो। मंदिरात गेल्यावर आपल्याला दिसतो, त्याच्या समोर बसलेला असतो वाट बघत। चल नंदीराज,
निघा जायचं आहे म्हटलं की तो पाठीवर बसून महादेव. म्हणजे उभं राहायचं दासाने देवाच्या दारावर. हे झाले दास. आणि हे दास प्रसिद्ध आहे त्यांच्या दास्यत्वासाठी. दास्य सेवा गेल्या वर्षी आम्ही बघितलं. नवविधा भक्तीमध्ये दास्य भक्ती कशी असते ती. दास कुणाला म्हणायचं. आता हे नम्रपणे उभे असतात. याचक असो, काहीतरी मागायला आलेला, भीक म्हणायची नाही त्याला. भीक म्हटलं तर जरा शब्द तो विचित्र होतो. महाराष्ट्रात का कुठेतरी हल्ली त्याच्यावर एक इश्यू सुरू झाला. त्या सगळ्या संतांनी भीक मागितली असं कोणीतरी वक्तव्य केलं, राजकीय वक्तव्य. त्याला भीक आणि दीक्षा काय माहीत आहे. दीक्षा त्याने तरी कुठे घेतलेली आहे. त्याबरोबर गोंधळ झाला सगळा. भीक म्हटलं म्हणजे काय. त्याने भीक मागितली का. भीक कशाला म्हणतात आणि भिक्षा कशाला म्हणतात. माधुकरी त्याचा शब्द आहे. त्यामुळे भीक हा जरा कमीपणाचा शब्द आहे. भीक भिकारी, त्यामुळे त्यांना भिकारी म्हणू नये असं असतं. परंतु या दासाने उभं राहिल्यानंतर काही मागितलं नाही, पण संत सांगतायत त्या परमेश्वराच्या दारावर देवाची द्वारी उभा क्षणभरी राहत. कशासाठी उभं. काय मागण्यासाठी. मागायचं असेल तर जगासाठी माग. सर्वे सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः. सर्वांचं कल्याण होऊ देवा. परमेश्वरा सगळ्यांचं कल्याण कर. हे चिदान देगा देवा तुझा विसर न व्हावा. तुझा विसर पडू देऊ नको. तुझ्या भक्तीचा विसर पडू देऊ नको. तुझ्या सेवेचा विसर पडू देऊ नको. मला हे दे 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 देवा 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 दे नाही. मागणं ते नाही. त्यामुळे देवाकडे उभं राहायचं. ते जगाच्या कल्याणाची. ज्ञानदेवाने सुद्धा तेच मागितलं. आपल्यासाठी काही मागितलं नाही. संतांनी आपल्यासाठी काही मागितलं नाही. महापुरुषांनी आपल्यासाठी काही मागितलं नाही. दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जो जे वांछील तो ते लाभो प्राणी जात ज्ञानदेव म्हणतात. सगळ्यांची इच्छा परमेश्वरा पूर्ण कर. कुणाची अधुरी ठेवू नको, अपूर्ण ठेवू नको. ज्ञानेश्वराने इतरांसाठी मागितलं. आता उभं राहायचं. वंदन करून नमस्कार करून नम्रपणे म्हणजे नम्रता. गेल्या वर्षी आम्ही बघितलं तो नवविधा भक्तीमध्ये नमन वंदन. नम्र झाला पाहिजे. जो नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. जो नम्रतेने आपला व्यवहार करतो, हात जोडून राम राम नमस्कार बाबा बऱ्या समूह नमस्कार, नम्रतेने व्यवहार करतो त्याने कोंडिले अनंता. त्याला देव प्रसन्न होतो. तो देवाला आपल्या हृदयामध्ये कोंडू शकतो. म्हणून नम्रता येण्यासाठी अंगी, कारण अनेक दुर्गुण आमच्यामध्ये माझ्यामध्ये आहे. षडरिपू म्हणतो आपण त्याला. राग लोभ दंभ मोह ते आम्ही गेल्या वर्षी बघितले. गर्व असतो, ताठा असतो, बिजास असते, नावाची, शिक्षणाची, विद्वत्तेची, पैशाची, संपत्तीची. माणूस आहे मी त्याच्यातला. मलाही कुठेतरी गर्व होतो. गर्वाचं धर्म खाली होतं ती दुसरी गोष्ट, पण हे येऊ नये वर. म्हणून नम्रता पाहिजे परमेश्वराच्या समोर. नम्र व्हायचं ते परमेश्वराच्या समोर. आणि आमच्या तुमच्या सगळ्या एकमेकाच्या समोर नम्र झालं तर हरकत नाही, कारण परमेश्वराचे रूप आहेत आम्ही सगळेजण एकमेकासाठी. त्यामुळे नम्रता आली पाहिजे. ती नम्रता येण्यासाठी हात जोडून त्याच्या दारावर उभं राहिलं पाहिजे. मीपणा सोडून नमस्कार केला की मीपणा जातो. ताठ्याने तो बाहेर आला की मीपणा असतो. आणि जिथे मी आहे तिथे परमेश्वर नाही. जहां मैं हूं वहां वो नहीं. त्या जागेवर एकच राहू शकतो. एक तर परमेश्वर, एक तर मी. अहमपणा माझा मी. तो मी सोडला तर तिथे परमेश्वर असतो. आणि म्हणून त्या परमेश्वराला जागवायचं असेल, ठेवायचं असेल तिथे, तर मी सोडला पाहिजे. मीचा ताठा घेऊन राहिलं तर काय होतं आपल्याला माहित आहे. मीपणे संसार न घडे, मीपणे प्रपंच न घडे.
मीपणे परमार्थ ही पुढे. मीपणे केलं तर संसार व्यवस्थित होत नाही. बायको बरोबर मग किती सांगता तू असं म्हटलं तर ती त्याच्यापेक्षा उंच राहील. सांभाळून घेतलं पाहिजे, रिस्पेक्ट दिला पाहिजे एकमेकांना, एकमेकांचा आदर केला पाहिजे. ती बायको असो, मुलं असो, तरुण मुलं असतील, लहान मुलं असतील, जाणती मंडळी असेल, तू सांगता म्हणजे किती मजा ऐकू नाही. मीपणे प्रपंच न घडे, मीपणे परमार्थ ही पुढे, मीपणे सर्व ही पुढे यश कीर्ती. आपल्याकडे मोठेपणा असतो, यश कीर्ती असते, मोठं नाव असतं, कर्तृत्वकार असतो आपण. पण मोठेपणाने जर गेला तर सगळं बुडलं. मग चर्चा होते स्वतः कोण समजणार हो मोठा आपल्या घरात आमचा किती आहे मोठ्यापणा नाही ना म्हणतो तू. अरे ती मान झाला घे मान मिळेल, तू मंत्री झालो म्हणून किती आलो म्हणतो की नाही आपण, चर्चा असते की नाही. म्हणून माणसाने ओळखलं पाहिजे. मला धरून मी बोलतोय की ताठा गर्वपणा असं नाही करायचा, नम्रपणाने घेतलं पाहिजे. म्हणून देवाची द्वारी उभा क्षणभरी त्यासाठी राहायचं असतं. भिकारी व्हायचं नसेल तर त्या देवासमोर भिकारी व्हायचं. देवाला सांगायचं देवा मी तुझा भिकारी आहे. गीतकार म्हणताय हवे तुझे दर्शन मजला नको अन्य काही, हवे तुझे दर्शन मजला नको अन्य काही. प्रभू तुझ्या दारी आलो होऊनी भिकारी, प्रभू तुझ्या दारी आलो होऊनी भिकारी. नको देव पैसा अडका सोनियाची खाण. पैसा अडका धन दौलत मागायला नाही आलो मी, सोन्याची खाण नको. सोनिया म्हणजे ती सोनिया नाही, तिची खाण आम्हाला ती कधीच देणार नाही. नको देव पैसा अडका सोनियाची खाण, माझ्या मुखी तव नामाचे पडू नये बाण. सत तुझं नाव माझ्या मुखामध्ये असू दे परमेश्वरा, भगवती, महामाया, दुर्गे, सातेरी माते, भगवती. कधीच खंड पडू नये, तुझ्या नावाचा विसर पडू नये. म्हणून तुझी सेवा करण्यासाठी मी आलो आहे तुझ्या दारी. हवे तुझे दर्शन मदला नको अन्य काही. प्रभू तुझ्या दारी आलो होऊनी भिकारी, होऊनी भिकारी. ही मनस्थिती संतांनी सांगितलेली आहे देवाच्या दारावर असा भिकारी होऊन. कारण भीक मागायची, भिक्षा मागायची त्याच्याकडे आणि कुणाकडे नाही. आम्ही एकमेकांना म्हणतो, रिक्वेस्ट करतो, प्लीज कर रे माझ्या कामामध्ये, पण ती भीक नाही. आपण आपल्यापणाने म्हणतो की हा माझं काम करू शकेल, त्याला रिस्पेक्ट देतो. पण त्याने जर ते गैरअर्थाने घेतलं, हो भिकारी कसं माझ्या दाराने येणार, तर मात्र देव त्याच्या बाबतीत विचार करू शकतो. म्हणून मोठेपणा, ताठा, अभिमान, दुसऱ्यांना कमी लेखण्याचा कधीही प्रयत्न होऊ नये. कुणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वरा पूजनाचे. प्रत्येक गणाला प्रत्यक्ष परमेश्वराचं रूप मानलं. तो असेल गरीब माझ्यापेक्षा किंवा मी असेल गरीब त्याच्यापेक्षा कमी असेल, परंतु दारावर गेल्याला बस किती गेलो हा पळूया, जमता त्याला करूया, फाटफाट फाटफाट उठवावून उत्तरं दिल्या आणि मोठ्या याच्यात मग काय सगळं फुकट जाणार. प्रपंचही न घडे आणि परमार्थही पुढे मोठेपणाने, ताठेपणाने. म्हणून परमेश्वराच्या दारावर जो उभा राहिला तो नम्र झाला. आणि नम्र झाला म्हणजे त्याला प्रत्येकाला आदर देता येतो, प्रत्येकामध्ये तो भगवंत बघतो. क्षणभर म्हटलं, क्षणभर म्हणजे काही क्षण, 2 मिनिटं, 1 मिनिट असं मी काल म्हटलं. परंतु आपण त्याचा अर्थ घ्यायचा असा की जीवनभर तो माझा क्षण,
जन्मापासून कळेपर्यंत, बुद्धीत येईपर्यंत, शेवटचा क्षण कधी येईल तिच्या कृपेने आणि माझ्या प्रारब्धात सांगता येत नाही. किती काळ मला तिने दिलेला आहे, त्या परमेश्वराने दिलेला आहे मला माहीत नाही. पण शेवटच्या श्वासापर्यंत मी तिचं गुणगान करीन, मी तिचं नाम घेईन, मी तिच्या दारावर राहीन, मी तिचं भजन कीर्तन करीन. तो माझा क्षण. मग तो किती 60 वर्षांचा आहे, 65 वर्षांचा आहे की 95 वर्षाचा आहे, तो क्षण आपण लक्षात घ्या. क्षण म्हणजे 2 मिनिटं राहत आले का असं नाही. तो गैरअर्थ करायचा नाही, आपल्या सोयीने घ्यायचा नाही, त्याचा अर्थ लक्षात घ्यायचा. क्षणभारी. त्यामुळे देवाची द्वारी उभा क्षणभारी. पुढच्या ओळी, पुढचे शब्द आपण उद्या बघणार आहोत. परंतु नम्रता येण्यासाठी देवाच्या दारावर भिकारीहून राहायचं, नम्रता येण्यासाठी त्याचा दास म्हणून पुढे उभं राहायचं. आणि त्याच्यातून नम्रता आली की माझा प्रपंचही व्यवस्थित, माझा परमार्थही व्यवस्थित आणि समाधानाचं असतं. ते मुद्दाम बघा, एक्साइटमेंट झालं, काहीतरी संतावलं आणि समोरच्याला फाटफाट बोललो मी, तुमचाही अनुभव तोच असेल. आणि घरी गेल्यावर मग आपल्या तोंडात घास जात नाही, त्याचा तापही लावतो. त्याची चूक करी पण हाव त्याच्यात टाकलं, बरं वाटत नाही आपल्याला. कुणाबद्दल एकमेकाबरोबर बरं बोलावं. कारण कोण काय घेऊन आलेलं आहे, किती काळ थांबणार आहे, काय घेऊन जाणार आहे, काय माझं आहे, काही नाही. परमेश्वराच्या हातात ते सगळी कटपुतली पपेट्स आहेत, आपण बावल्या. तो लक्षात ठेवून विचार, एकमेकांना आपलेपणाने, प्रेमाने, काही असं मग सांभाळून घेऊन, बोलून, मदत करून एकमेकांना आपल्या जीवनाचा चरितार्थ चालवताना त्याचा विसर पडू देऊ नये, असाच तो बोध आपल्या या गीतामधून होत आहे. पूर्वपद्याकडे येताना, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी
आज माता ब्रह्मचारिणीचा दिवस आहे, दुसरी रात्र. भगवंताचं ज्याने वचन दिलेलं आहे परित्राणाय साधूना, त्याचंच भजन आपण करणार आहोत. सगळ्यांनी मोठ्या आवाजात साथ द्या. सगळ्यांना विनंती. गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो. क्रोधाचा पुतळाच जणू, क्रोधाचा पुतळाच जणू, भस्म करी न लागताची क्षणू. असा हा दुर्वास ऋषी, दुर्वास नावाचा ऋषी होऊन गेला. क्रोधी, क्रुद्ध, रागीट, भयंकर, कोणत्याही कारणामुळे राग पटकन त्याला थरथरा चळचळा कापत असे सगळे जण.
हा दुर्वासा जर कोणाच्या पाठीला लागला ना तर त्याला पळता होई थोडी, शाप दिला तर भस्मच करून टाकेल. महादेवाचा पुत्र सूत. महादेवाला पण क्रोध आहेच, पण विनाकारण ते कोणाच्या वाटेला जात नाही. पण हा दुर्वासा मात्र लगेच कोणतंही कारण त्याला मिळालं, निमित्त झालं रे झालं की दिला शाप. पांडवांच्या वेळी सुद्धा पांडवांची सत्व परीक्षा करण्यासाठी जंगलात असताना, वनवासात असताना या दुर्वासाने त्यांनाही त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण भगवंत त्यांच्या पाठीशी होते, त्यामुळे दुर्वासाचं काही चाललं नाही. अनेक राजांना या दुर्वासाने त्रास केलेला आहे. याला अहंकार मोठा आपला, तपश्चर्येचा गर्व, ताठा, माझ्या एवढा कोणी नाही, मी पाहिजे ते करीन, मैं चाहो ये करू, मैं चाहो वो. जणू क्रोधाचा पुतळा. काय इंद्राचं भाग्य म्हणून माहित नाही. देवांचा राजा इंद्र एकदा या दुर्वासा ऋषीने त्या इंद्राला, देवाच्या राजा इंद्राला सुंदर फुलांची माळ भेट केली. नशीब इंद्राचं, दुर्वासा ऋषीने माळ भेट करतो म्हणजे नशीबच त्याचं इंद्राचं. पण इंद्राला त्याच्यापेक्षा गर्व, दोघेही गर्विष्ठ. दुर्वासा तर स्वतःच्या तपश्चर्येवर बोलेंद कर, आणि इंद्र म्हणतो मी देवांचा राजा, देवेंद्र, स्वर्गाचा राजा, मला काय कमी आहे. माझ्या सत्तेने आणि आज्ञेने सगळे हालतात इकडे आणि चालतात आणि बोलतात, आणि हा यकश्चित मला फुलांची माळ देतो भेट. ही काय माझी लायकी झाली. इंद्राला राग आला. देऊया उत्तराचं. इंद्राने ती माळ काय करावी, आपल्या हत्तीला घातली. दिल्या इंद्राला माळ घातली हत्तीच्या गळ्यात. हत्तीच्या गळ्यात माळ घातली हे समजलं आणि दुर्वासाच्या अंगाचा तिळपापड झाला नुसता. आणि त्याच्यात भरीच भर म्हणून त्या हत्तीने ती माळ काढून गळ्यातली काढून खाली टाकली आणि ती तुडवली पायाने. डबल राग, डबल संताप, डबल क्रोधित झाले दुर्वासा. आणि दुर्वासा एवढे चिडले आणि झंपा सांगतोय, दुर्वासा म्हणतोय दुष्ट तू, दुष्ट तू, दुष्ट गर्विष्ठ जरी शक्र देवेंद्र तू, दुष्ट गर्विष्ठ जरी शक्र देवेंद्र, दुष्ट गर्विष्ठ जरी शक्र देवेंद्र, शक्तिशन होशील देवेशानीच तू, शक्तिशन होशील देवेशानीच तू, दुष्ट गर्विष्ठ जरी शक्र देवेंद्र तू. दुष्टा तुला गर्व झालाय का इंद्र, शक्र म्हणून तुला गर्व झालाय का. तू नीच वृत्तीचा आहेस, माझा अपमान करतोस. मी दिलेली माळ तू एकाच्या हत्तीला घालतोयस. दुष्ट गर्विष्ठ जरी शक्र देवेंद्र, दंभ दर्पाद विष, दंभ दर्पाद विष प्राशसी काय रे, दंभ दर्पाद विष, दंभ दर्पाद विष प्रिया प्राशसी काय रे, भूतशी मातशी रौरवी पडसी, भूतशी मातशी रौरवी पडसी. दुष्ट गर्विष्ठ जरी शक्र, दुष्ट गर्विष्ठ जरी, दुष्ट गर्विष्ठ जरी शक्र देवेंद्र तू. तू इंद्र होशील मोठा, पण तू दुष्ट आहेस. तू माझा अपमान केलायस. तू रौरव नरकात पडशील. तुझं भलं कधी होणार नाही. तू शक्तिहीन होशील. तू राजा स्वर्गाचा, देवांचा, तू शक्तिहीन होशील. स्वर्गाचं राज्य सगळं लयाला जायचं, सगळं त्याला शाप दिला. पूर्वरंगात सांगितल्याप्रमाणे
मीपणा असला की सगळी कीर्ती त्याची सगळी जाते फुकट. प्रपंच नाही आणि परमार्थ नाही आणि कीर्ती सगळी निघून जाते. इंद्राची कीर्ती सगळी गेली आणि शक्तीहीन इंद्र झाला. देवामध्ये बल नाही, शक्ती नाही, उत्साह नाही, राज्य करण्याची ताकद नाही. लगेच शापाचा परिणाम. दुर्वासा होतेच तसे. त्यांची तपश्चर्या होती. बोललेलं बरं, शाप दिले. काय करणार? इंद्र जरी देवांचा राजा असला तरी त्यांचं सगळ्या चुकांचं निवारण करणारा भगवान विष्णू बसलेला आहे ना तिकडे. धावले त्याच्याकडे. देवाचे द्वारी उभा क्षणभरी. इंद्रादी सगळे देव ब्रह्मदेवाला घेऊन आणि महादेवाला घेऊन महाविष्णूकडे धावले. क्षीरसागरामध्ये शेषशाही महाविष्णू, महालक्ष्मी पाय सुरते आहे, दाबते आहे, बसले झोपलेले आहे. सगळ्या बघून म्हणाले, काय देवानो इकडे कसा काय मोर्चा फिरवला, मोर्चा काढला, काय विषय? तर देवा असं झालं आहे, दुर्वासाने शाप दिलेला आहे इंद्राला. अर्थात तो सगळ्या देवांनाच लागू पडतो. फॅमिली, हेड ऑफ द फॅमिली ना इंद्र. मग त्याला बोललं काय, कुटुंबाला बोललं काय सारखं. त्यामुळे शक्तीहीन झालो आहोत आम्ही. स्वर्गाचं राज्य करण्याची ताकद नाही आपल्यावर. निरुत्साह झाला आहोत आपण. सगळी शक्ती गेलेली आहे, क्षीण झालेली आहे त्याच्या शापामुळे. तर काय करायचं तुमच्याकडे? महाविष्णू म्हणताय, अरे असं करू नये. का अपमान करायचा दुसऱ्याचा? करू नये अपमान. तोही मान, त्यालाही काहीतरी किंमत आहे की नाही, त्याची काहीतरी डिग्निटी आहे की नाही, त्याला रिस्पेक्ट आहे की नाही. आत्मघात असतो हा. त्यामुळे महाविष्णू म्हणाले, हरकत नाही, आता झाली तर झाली चूक, पण त्याच्यासाठी प्रायश्चित्त घ्यावंच लागेल. पुन्हा जर तुमची शक्ती परत आली पाहिजे इंद्राची देवांची सगळ्या स्वर्गाचं राज्य करण्यासाठी, तर तुम्हाला प्रायश्चित्त घेतलंच पाहिजे. म्हणाले, भगवान सांगा काय करायचं ते सांगा. तर म्हणाले, तुम्हाला क्षीरसागराची समुद्र मंथन करावं लागेल. क्षीरसागर त्याचाच सागर तो, जिथे ते पहुडलेले आहे, लक्ष्मी सहवर्धमान शेषशाही, तो क्षीरसागर, दुधाचा सागर, व्हाईट सी म्हणतात त्याला आजकाल भौगोलिक शब्दात. तर त्याचं तुम्ही समुद्र मंथन करा सगळं. आणि समुद्र मंथन कसं करा? तुम्ही देवच नको, दानवानाही बरोबर घ्या. म्हणजे देव कशी रचना करतायत बघा. एकमेका सहाय्य करो, अवघे धरू सुपंथ. तो वाईट, त्याका नका, तो आपल्याला हा होतो ना, हा वाचला तो होतो ना, असतं ना. असं देवाने आम्हाला धडा घालून दिलेला आहे. म्हणून त्याच्या दारावर आपण राहिलं पाहिजे. ते आपल्या सगळ्या लक्षात येतं चुका केलेल्या आहेत आणि आपण करू नये. देव आपल्याशी बोलतो. म्हणाले, तुम्ही देव आहात, मान्य आहात, पण ताठा घेऊन बसू नका. समुद्र मंथन आम्हीच करणार म्हणून. त्या दैत्यांचीही मदत घ्या. दानवाकडे चला, त्यांना रिक्वेस्ट करा, त्यांना मनधरणी करा त्यांची, आणि म्हणा की समुद्र मंथन तुम्ही आणि आम्ही म्हणून करूया. शक्ती तुम्हाला पाहिजे, पण त्यांची मदत घ्या. आणि त्यांना सांगा की या समुद्र मंथनातून जी रत्न येणार आहे, आपल्याला माहित आहे कथानक ते 14 रत्न आल्यानंतर, ती रत्न मग आम्हाला. त्यामुळे त्यांना खुश करा सांगून आणि त्यांना मदतीला घ्या. वासुकीची दोरी करा. नागराज, सर्पराज, भेड, सर्पांचा, सापांचा, वासुकी, त्याची दोरी करा. आपल्याला माहित असेल ताक घुसळताना श्रीकृष्ण मालिकेत वगैरे यशोदा मैया ताक घुसळते आहे, लोणी वगैरे घालते. त्या दोरीच्या जागेवर वासुकी नाम चित्रात सुद्धा तुम्ही बघितलेले असेल. मेरू पर्वताची आणि रवी करा, म्हणजे मध्ये ती दांडी असते ते लाकडी घुसळण्यासाठी. मेरू पर्वत आहे आपल्या देशात. त्याचं हिस्टॉरिकल ऐतिहासिक महत्व ते सांगतात. कुठे कुठे आहे, मध्य प्रदेशाला आहे तो भाग दुसरा. त्याची रवी करा, याची दोरी करा. आणि क्षीरसागर हा घुसळून काढा. दुधाचा दूधच घुसळायचं असतं ना, ते घुसळण करा, समुद्र मंथन करा, प्रयत्न करा, कष्ट घ्या. आता गेलेली शक्ती परत आली पाहिजे, गेलेले संपदा वैभव परत मिळाला पाहिजे. परत प्रयत्न करा, कष्ट करा, आणि ती 14 रत्न मग तुमची मिळेल तुम्हाला. ती चला कामाला लागा.
मी आहेच तुमच्या बरोबर, कुठे कमी पडाल तिथे मग मी आहे, माझी आठवण करा, मी येईन. कारण भगवंताला माहित आहे परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम्, यांच्या रक्षणासाठी मला धावावं लागणार आहे, त्यांना माहितच आहे. वाट बघतात ते, सांगा कधी यायचं ते, कधी गरज पडली तर बोलवा मला. देवाने भगवान विष्णूने सांगितल्याप्रमाणे केलेलं आहे. दानवाकडे गेले, त्यांना विनंती केली की तुमची मदत पाहिजे, समुद्र मंथन करूया, त्याच्यातून मग आम्हाला रत्न मिळणार आहे, की तुम्ही आम्ही घेऊ द्या मग वगैरे वगैरे. ॲग्रीमेंट वगैरे मस्त झालेला आहे त्यांचा, आम्हाला किती देणार, तुम्हाला काय देणार, हे देणार ते देणार. आणि महाविष्णूने सांगितलं होतं देवाना, त्याच्यातून जे अमृत येणार आहे समुद्र मंथनातून, हे मात्र त्यांच्या हाती लागू देऊ नका, ते तुमच्याकडे ठेवा, नाहीतर घात होईल, घातच होईल तो. तुम्हाला शक्ती पाहिजे, त्यामुळे अमृताचं, त्या येणाऱ्या अमृताचं रक्षण करा पूर्णपणे. झालं समुद्र मंथन, बराच काळ चाललं अशी ती कथा आहे. किती काळ चालला ते सांगितलं नाही, पण बराच काळ समुद्र मंथन चाललेलं आहे, घुसळणं. आणि त्या समुद्र मंथनातून एक एक रत्न यायला लागलं. पण तत्पूर्वी झालं काय घोटाळा. समुद्र मंथन चालू असताना पृथ्वी तलावर, क्षीरसागर हा पृथ्वीवरच आहे, त्या समुद्र मंथनाच्या आणि योग्य करून पृथ्वी खाली जायला लागली रसातळाला. घात झाला, देवावर पुन्हा संकट. अरे काय घडत आहे, काय होत आहे, पृथ्वी खाली जात आहे. पृथ्वी तर आधार पाहिजे घट्ट घुसळण्यासाठी, मंथन करण्यासाठी. पृथ्वी खाली जाते आहे म्हटल्यावर पुन्हा देवाचा धावा केला, महाविष्णूचा. देवा धाव या प्रसंगी, नाहीतर हे आमचं समुद्र मंथन काय होईल सांगता येत नाही. महाविष्णूला, भगवंताला माहित आहे ते होणारच आहे आणि मला धाव लागणार, त्यामुळे ते तयारीत होते. कूर्म अवताराचा, कासवाचा अवतार. कासवाची पाठ घट्ट असते, आपल्याला माहित आहे, वर कवच असतं ते. भगवंत त्यांच्या हाताला धावत आले आणि पृथ्वी खाली झाली होती, तिला सावरलं त्याने, आपल्या पाठीवर घेतलं त्याने. घट्ट कवच असलेली पाठ तिच्यावर घेतली आणि तिच्यावरती रवी पाठीवर त्यांचं घुसळण चाललेलं आहे आणि समुद्र मंथन यशस्वी होत आहे त्यांचं. काही कालांतराने एक एक रत्न बाहेर यायला लागलं. काय काय आले रत्न बाहेर ते काकाजी म्हणतात, मंगलाष्टका तुम्हालाही पाठ असतील. लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक म्हणतात ना, म्हणतात की नाही. धन्वंतरी चंद्रमा वगैरे म्हणत असतील, विवाहात म्हणायला आवडते लोकांना. त्या मंगलाष्टकामध्ये ते पूर्ण वर्णन केलेले आहे. 14 रत्न आली, लक्ष्मी आली, कौस्तुभ मणी आला, रत्न कौस्तुभ, पारिजात म्हणजे पादरिकाची फुलं आम्ही म्हणतो पारिजात, ते रत्न समुद्रातून आलेले. सुरा म्हणजे देवांचं पेय, ड्रिंक, आताच्या शब्दात सांगायचं होतं, ड्रिंक ते देवांचं पॉश असतं ते. सोमरस म्हणतात त्याला, वनस्पतीपासून करतात ते. आणि हे आमचं वनस्पतीपासूनच होतं, झाडापासून. सोमरस अशी रत्न, गौमाता म्हणजे कामधेनू, धन्वंतरी, शंख, हे सगळी रत्न, 14 रत्न घ्यायला लागली. एकापेक्षा एक. देव खुश, दानवही खुश, आम्हाला आता प्राप्त होणार आहे. करता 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 अमृत येण्याच्या पूर्वी हलाहल विष आलं. हलाहल विष जमिनीवर, पृथ्वीवर पडलं तर सगळी पृथ्वी नष्ट होणार. ऍसिड मागे कोणावर मुलावर मारलं होतं ना, बस स्टॉपवर राहिलेल्या कुणीतरी, जळला बिचारा कितीतरी %. हलाहल विष सगळ्या पृथ्वीला जाळून टाकण्याची ताकद असलेले हलाहल विष आलं, यायला लागलं. सगळ्यावर संकट. बापरे, यांच्या वाफ येते त्याची, गरम गरम, त्यांच्या नाकातोंडात आता काय होणार, हे विष येत आहे, कोण घेणार, त्याला सांभाळणार कोण. महादेवाला सापडं लागलं. महादेवही आहेत सगळ्या गोष्टींना. महादेवाने ते विष स्वतः प्राशन केलेलं आहे. भूमीवर पडण्यापूर्वी रुद्रावतार धारण केला. ते विष आपण घेतलं. पार्वतीवर संकट, जगदंबेवर,
विष जर यांच्या खाली गेलं तर परिणाम काय होणार आहे? म्हणून कथानक सांगते पार्वती धावत आल्याने त्यांच्या गळ्याला घट्ट धरलं. कोणीतरी सांगतात साप वगैरे चावल्यावर चावलेला भाग खाली सोडायचा वर घट्ट बांधायचं म्हणजे विष वर येत नाही. त्याप्रमाणे तिने गळा दाबून धरला, त्यामुळे विष त्या इकडे कंठातच थांबलं. कोण म्हणतात? महादेवाने ते आपल्या इथं कंठातच राहू दिलं, खाली नेलं नाही असं काही. त्यामुळे त्यांचा कंठ निळा पडला. नीलकंठ हे नाम त्यांना मिळालं नाव, नीलकंठाय नमः. महादेवाला त्रास व्हायला लागले, आग व्हायला लागली, वेदना सर्वांना, हळहळ दिसते. प्रभू रामाचं नाम चालू केलं, नाम जप चालू केलं, राम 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 राम, आणि महादेवाला शांती प्रदान केली श्रीरामाच्या नामाने. सगळा दाह कमी झाला महादेवाचा. म्हणून महादेव रामाला वंदन करतात आणि श्रीराम महादेवाला वंदन करतात. एकामेका सहाय्य करते. हे धडे आपण घेतले पाहिजे. कुणी मोठं नाही, सगळे समान असतील मोठे. महादेव आपल्या ठिकाणी मोठा, श्रीराम आपल्या ठिकाणी मोठे, भगवती आपल्या ठिकाणी मोठी, महाविष्णू आपल्या ठिकाणी. परंतु आपल्या मोठेपणाचा ताठा कुठे न करता एकमेकांना सहाय्य करीत आनंदाचे जीवन सगळ्यांना देण्याचं त्याने कार्यक्रम केला. शेवटी अमृत आलं आणि अमृतासाठी भांडण वगैरे राहिलं कथानक वेगळं आहे. ते कथानक वेगळं आहे. देवामध्ये दानवामध्ये भांडण झालं, मग त्याने तो अमृताचा घट पळवून नेला, कुठेतरी लपून ठेवला तिकडे, आणि ते कथानक वेगळं नको सध्या. शेवटी समुद्र मंथन पूर्ण यशस्वी करण्यासाठी भगवंताला आपल्या पाठीचा आधार द्यावा लागला. पूर्ण अवतार घेऊन दुसरा कासवाचा अवतार. म्हणून प्राण्यावर सुद्धा आपण दया करतो, त्याच्यामध्ये भगवंत आहे, माशामध्ये भगवंत आहे, मत्स्यावतार, कासवामध्ये भगवंत आहे, कूर्म अवतार. देवाने यांची रूप घेऊन पृथ्वीला सावरलं, मानव जातीला सावरलं, देवाला सांभाळलं. म्हणून त्या भगवंताच्या दारावर त्याचा दास होऊन उभं राहिलं पाहिजे आणि त्याला हाक दिली पाहिजे. देवाची द्वारी उभा क्षण देवाची द्वारी उभा क्षण तेने मुक्तिचारी साधिलेला, तेने मुक्तिचारी साधिलेला, साधिलेला. देवाची द्वारी उभा क्षण उपासनेला दृढ चालवा, भूदेव संतांचे सदा नमावे, सत्कार्य योगी भय घालवावे, सर्वांची मंगल बोलवावे. सर्वे सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः.